जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसने आज कडगाव गिजने मतदारसंघातून पहिला फॉर्म दाखल केलेला आहे. तर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आज आपल्यासोबत आहेत. तर कोणते मुद्दे घेऊन तुम्ही काँग्रेस गडहिंग्लज तालुक्यामध्ये निवडणुकीला सामोरे जात आहे? राष्ट्रीय काँग्रेसच्या मार्फत आज कडगाव गिजने जिल्हा परिषद मतदारसंघातून पहिलं आय काँग्रेसमार्फत दिग्विजय कुराड्यांचा फॉर्म भरून आम्ही शुभारंभ केलेले आहे. आम्ही पक्षाच्या मार्फतच आपण सगळे लढवण्याचं ठरवलेलं आहे. आणि जर लागलं, जर कुठंतरी तसं संदर्भ निर्माण झालं, तर आम्हाला प्रदेश काँग्रेस किंवा वर्ण जिल्हा काँग्रेसमधून आम्हाला असं अधिकार दिलेला आहे की तुम्हाला, कारण आपला समविचारी जे पक्ष आहे त्यांच्याबरोबर आघाडी करण्याचं आम्हाला एक स्थानिक लेवलला आम्हाला अधिकार दिलेले आहे. त्या दृष्टीनं आम्ही कुठं काय शक्य होईल तिथं आम्ही स्वतंत्रपणे लढवणार आहोत. आणि कुठं जर गरज भासली तर समविचारीबरोबर आम्ही आघाडी करून लढवायचा इच्छा आहे. सध्याच्या काळामध्ये नोटाबंदीचं प्रकरण गाजा लागलेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी गाजर दाखवलं आणि प्रत्येक ठिकाणी आजचे दिनाची आम्ही सर्व तरुण शेतकरी कामगारी कष्टकरी सर्व मतदार आम्ही सर्वजण वाट बघायला लागलो आहे. पण ते आजचे दिन काही यायला तयार नाहीत. आमच्या प्रत्येकाच्या अकाउंटवरती 1,500,000 रुपये जमा होते त्याचीही आम्ही वाट बघायला लागलो आहे. अशा पद्धतीनं लोकांना भूल तापत देऊन किती दिवस आपण राजकारण करणार आहात? समाजकारण करत असताना विकासाच्या मुद्द्यावरती सर्व देश सुजलाम सुफलाम बनला तो एका दिवसात बनला का? काही नाही, आलेल्या 2 वर्षामध्ये बनला हा मोठा प्रश्न आहे. अशा पद्धतीनं भूल तापांना बळी न पडता खऱ्या अर्थानं गेल्या 60 वर्षामध्ये टाचणीपासून आणि सुईपासून आता असलेले मोठमोठे धरणे नाले बंधारे मोठमोठे रस्ते आरोग्य सेवा सुविधा शिक्षण या सर्व शैक्षणिक सुविधा असतील शेतीच्या क्रांती असेल या सर्व याच्यामध्ये असेल अशा पद्धतीची धवल क्रांती काँग्रेसच्या माध्यमातून झालेली आहे हे आम्हाला विसरून चालणार नाही. मधल्या काळामध्ये केंद्रातील राज्यामध्ये आपली सत्ता गेलेली आहे पण हे असतानासुद्धा आमच्याही कार्यकर्ते आता जमिनीवर आले आहेत. त्यांनाही लक्षात आलेलं आहे की आपण हे करत असताना आपल्या काही लहान सहान चुका झालेल्या असतील त्या चुका सुधारून काँग्रेसच्या नेतृत्वाखाली परत एकदा काँग्रेसचा हात बळकट करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू. खालच्या गणामध्ये एखाद्या ठिकाणी जर तडजोड करायचा प्रसंग आला तर तडजोडीचं राजकारण सगळ्या जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटवाईज हे होत आहे या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये करण्याचा जर प्रसंग आला तर त्या पद्धतीच्या तडजोडी केल्या जातील ते करण्यासाठी समोरची पिक्षाबरोबर करण्याकरतीचे दरवाजे आमचे उघडे आहेत. अशा पद्धतीच्या तालुका अध्यक्षांना जिल्हाध्यक्षांनी सन्माननीय आमच्या जिल्ह्याच्या नेत्यांनी तशा पद्धतीचे अधिकार दिलेले आहेत. त्या पद्धतीने या तडजोडी होतील. या ठिकाणी आता आम्हाला प्रमुख शत्रू म्हणजे आम्ही बघत असताना भाजपलाच बघतोय हे तर आहेच. आणि राष्ट्रवादी तर त्याच्याबरोबर आहेच की गडिंग्लजच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीनं आम्हाला कशी आमची फसगत केली या सर्व गोष्टी आमच्या समोर आता आमच्या या अजेंड्यावर आहेत. या सर्व गोष्टीचा आम्ही हे ठेवून त्यांना त्यांच्या व्यतिरिक्त जशी कशी काय आघाडी करता येईल इतर मंडळींना घेऊन या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील.